पुष्कर, अरे पुष्कर, थाम, पुष्कर, बाहर निक, आलाज, निक लवकर दी, आनिंग डोलर, थाम पास निक लवकर, दोन तास झाले बसला आहे संडास मध्ये घोड्या, निक लवकर हॅलो आम्ही आलाय बाहेर पुष्कर कोणती मॅच लावतो तू गेला दादाला माझ्याला जायचं पुस्तक काय केली गेला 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 रे है रे नहीं डर गए
आता 10 मिनिट पहिले कोणा सोबत केली होती मी दादा सोबत आला वाटतो थोडा सामान होता तो मारेल नार तू तुले पाय घेईन मी जरे पाहून घेईन नी पाहून राहत आणि पवन ठेवते कुछ कर कुछ बचा नहीं डब वाला तू मारती का 100 रुपए से मगर पैसे दे नहीं भी पर मारी भी पुष्कर ए पुष्कर पुष्कर मोबाइल ले पुष्कर ए पुष्कर चल मोबाइल चल आता माने 1 मिनट 1 मिनट 1 मिनट आना 1 मिनट आना 1 मिनट बरोबर एकशे दहा आहे माझ्या मी मॅच कसं काय हरली ना पैसे लागले होते त्या मॅचमध्ये माझ्या पैसे ले डॉक्टरांना बोला डॉक्टरांना बोला
आता तो चांगला होता ना पण थोड्या वेळा पहिले तो गेम खेळत होता गेम खेळता खेळता अचानक चक्कर आले केव्हा आता झालं का हो थोड्या वेळा पहिले मोबाईल पाहत होता का जास्त हां कंटिन्यू मोबाईल खेळतो सध्या काय झालं काय झालं बाळा डोळे उघड डोळे उघड जीप दाखव काय त्रास होतोय चक्कर आले होते का मोबाईल खेळतो का जास्त जास्त मोबाईल बघल्यामुळे होतोय त्याला सध्या जरा जास्त होतोय तसं मोबाईल खेळणं मोबाईल जास्त पाहिल्यामुळे उठून बस सकाळी 5-5 वाजेला गेम खेळतो तो उठून जास्त मोबाईल पाहिल्यामुळे हा त्रास होतोय डोळ्यांवर ताण होतो त्याच्यामुळे चक्कर आले त्याला त्याचं मोबाईल बघणं कमी करा तुम्ही आणि सर्व मुलांना तुम्ही लक्षात ठेवा मोबाईल जर बघाल तर तुम्हाला सुद्धा चक्कर येऊ शकतात आणि तुमच्या डोळ्यांना त्रास होऊ शकतो पुढे भविष्यात मग तुम्हाला चष्मा लागणे या गोष्टी होऊ शकतात हे बघा डॉक्टर काय बोलले ऐकलं तुम्ही मी तुम्हाला पहिलेच सांगत होतो तुम्ही मोबाईल कमी खेळा कमी खेळा तर तुमच्यासाठी चांगलं नाही एवढं मोबाईल खेळणं बघ आपल्याकडे ग्राउंड आहे आपल्याकडे ग्राउंड आहे वगैरे सर्व आहे तुम्हाला काय कमी आहे मला सांगतोय मी शिकवतो तुम्हाला सर्व तुम्ही रनिंग करा ना रनिंग करा खेळा तुम्ही मोबाईल असं नाही की कमी मी नाही म्हणतोय तुम्ही खेळा पण कमी खेळा तुम्ही या सर्व गोष्टी करा तुम्ही काय करताय फक्त मोबाईलच खेळताय तुम्ही क्रिकेट खेळू शकता ते पण खेळ आहे ना तुम्ही क्रिकेट खेळू शकता तुम्ही रनिंग करा तुम्ही सकाळी जिम मारा थोडीशी या सर्व गोष्टी केल्याने तुमच्या शरीर एवढं चांगलं राहील की तुम्ही हे मोबाईल खेळता ना हे तुमच्या शरीरावर काहीच इफेक्ट करणार नाही उद्यापासून हे सर्व करायचं आहे तुम्हाला ठीक आहे मी स्वतः तुम्हाला शिकवणार आहे या गोष्टी तुम्ही सर्व येईल उद्या सकाळी 5 वाजेला मला सर्व मुलं माझ्या माताजवळ पाहिजे समजलं हो रेडी सर्वांनी एक पण घरी नको ठीक आहे हे आज जी हालत झाली ना उद्या हे आपल्यामधून कोणाची पण होऊ शकतं तुम्ही एवढं म्हणजे खरंच चुकीचं आहे माहिती आहे का एवढं खेळणं आहे ना तुमच्या शरीराची खतरनाक हानिकारक आहे उद्यापासून सर्वांनी 5 वाजेला मरी माताजवळ यायचं आपण कालच्या ग्राउंडवर उद्यापासून रनिंग आणि बाकी एक्सरसाइज वगैरे करायला जाणार आहे हो अरे चालेल ना आपण त्या डांबरवर लिखले तर पोरं पाहा कसे ते दररोज सकाळी जातात डांबरवर लिखले पोरं आपण मी चालत जाण सकाळी पोहायला उद्यापासून खरंच या हे बाबत कसं माहिती का हे आता मी जे सांगतोय ना हे माझ्यासाठी नाही सांगत आहे हे तुमच्यासाठीच सांगतोय आता तुम्ही समजा एक्सरसाइज केली तुम्ही रोज रनिंग वगैरे व्यायाम केला फायदा कोणाचा आहे फायदा कोणाचा आहे तुमचा आहे ना मग आता ठरवा उद्यापासून सर्वांनी 5 वाजेला रनिंगला जायचंय म्हणजे जायचंय तर सर्व रेडी आहात रेडी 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 मी पण रेडी सुमित सुमित चांगले आनंद आहे फोन दिन गेम खेळाले थांब आलाच जे करतोय तसं करण्याचा ट्राय करा ठीक आहे तुम्हाला काय करायचं आता सर्वात पहिलं आपण योगासन करणार आहे तो म्हणजे स्ट्रेचिंग स्ट्रेचिंगने काय होतं आता तुमचे पाय असो हात असो ते ना असं आखडून जातं कधी कधी तर ते नाही होणार ओके तर स्ट्रेचिंग आपण सर्वात पहिले करूया तर सर्वांनी एक काम करा सगळ्यात पहिले हाताशी समोर घ्या ओके आता हे जे हाताचे मनगट आहे ठीक आहे त्यांना फिरवा असे ठीक
खाली डोळे बंद ठेवायचे, मी जे सांगेन ते फॉलो करा, ठीक आहे? चला सर्वांनी मांडी घाला. रोज जाऊ दे, कसं वाटलं ते सांग आजचं. एक नंबर. अरे काय कसं वाटलं? एक नंबर. रोज सन्ना आता. हॅलो, गर भूक लागली, जेवण दे. बरं, ठीक आहे. स्वयंपाक करते, तोपर्यंत तू दूध घे. स्वयंपाक रेडी करते. तू स्वयंपाक रेडी कर तो लंच में मुड़ कर जाना. Thank you.
नमस्कार मित्रांनो, तर लत हा जो मूवी आहे हा आम्ही सादर केलेला आहे. आम्ही मुलांनी खूप खूप मेहनत घेतलेली यासाठी. तर नक्कीच हा मूवी तुम्हाला आवडलेला असेल. आणि जर कधी हा मूवी तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी बंद.